ಅಬ್ಬಾ ಇನ್ವಿಟೇಷನ್ ರಾಶಿ ಕೆದನ್ ಕೆದನ್ ಜಮಣಸ್ ಮುನ್ ಪೂರ ಮಾರ್ಕೊಂಡು ವರ್ಕ हो सारिका भारी अप्रूप योगो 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 बैस गो योगो कशाचं माय तुम्ही कसं रणवत उद्द जो हांडीव को गो चलडा उदानक माय उदानक तुम्ही कशासाठी माक कसं गो देवा हा आरामस तू गेलीची सुद्दी ना भारी अप्रूप झाले 2-3 पटी हांव घराला गेली बीग कसं गावा जेव चुमकलेलो तू गावा खंय वची माय म्हाका खरपूच्या पुरसत ना 2-3 दिसा कॉन्फरन्स आस म्हणून सांगून बोंबाई चमकली बोंबाई दाखवून काल रात्री आईली मात्र हांव आईल कुठे असं का नाही मिटिंग आपयला ऑफिसात चमकली वही गो सारिका त्या मट्टा बिझी वे तू आता वय माय मस्त बिझी आज सकाळी मीटिंग जाली कुठल्या धड येऊन कॅबार बसली कुठल्या पोट्टा जोर बुक जाल म्हणून स्विगी ऑर्डर केलंय बिर्याणी आणि मंचुरी दोन्ही ऑर्डर केलंय इथं मला राव घरा बघता पावता तवा येऊन पावता म्हणून ऑर्डर केलंय हो बिर्याणी मंचुरी खंची मंचूर गो सारिका गोबी मंचूर की बेबी कॉर्न नाही मी प्रीतीचे मशरूम मंचुरी अयो वय माय गेल प्रीतीचे मशरूम मंचुरी ज्याला आम्ही गेल का नाही काय कसा म्हणून सांगा नो स्विगीची ऑर्डर केला तो ट्रॅफिक सिरकला ताण आणि घरा येऊ त्याला 2-3 घंटे लागतं काय वही गो सारिका तसेल तू गेल जावण का ना माया वांग येली तुमगेला स्टेटस अंत पळयलंय सिंपल थाली सीत सारू कडगी चक्को गुळापोडी हा ए देवा हे पुराव केला मुंगल्याकला मुहिणे माय मग मस्त बुक झाला माय मग एक वेळ वाडी आम्ही येऊनच घर ना माय तू गेला कसा दाक्षिण माका वचा आम्ही जेवण करूया ए देवा त्या स्टेटस पण हंगताय धाव नाही मू देवा तू एक कॉल कोण निमगूत नाही गो सारिका त्या स्टेटस आणि कसं म्हणून ऐक तू पैराव त्या लील माये ते गेलेली ती गेली कसं नाही लायक रंदप जाले मोबाईला विषयी ती कसं नाही गोत ना कळलं हांव चंद कोण वाटते दोन एक फोटो काढलो ते परची घालू विसरली आज त्या गॅलरी पळेल कुठे घाली हा म्हणून दिसली म्हाका म्हणून घाण सोडली गो त्या कंचे हांव करनी गो सारिका हांगा घरान तू अयो कसन माय तू कोण की केलं रंदप केतन की केलं रंदप टुडेस माय सिंपल ताली म्हणून तू आज घालचोय फोटो तुमगे स्टेटस पळोवन पोट्टा बुकेन धांवन येयल्या का म्हाका पंगन आमगाली मग तुम्ही जगत तर असल जान कितल्यासा ती धाव आगोत सारिका बेजार कर ना गो पण स्विगीच खंय आस म्हणून एक पट पळयलें फोन करून 2-3 घंटे काही लागगा ना 3 घंटे कसं लागचे 3 घंटे आम्ही घरकडे रांदप कोण जेव येत त्यांनी अशी सांगचे पण तू एक पट फोन करून मये तुम्ही कसं नाही रंदप करनी मॅ ऍटलीस्ट सीत पुणी कोर नसता ना तुम्ही सीत पुणी दियात म्हाका नॉनची गुटलान जेवता सीत कर नी गो सारिका कालची थोडे प्याज हांव फ्रिजात दवरलेला असत आज कसले रांदप कर नी म्हणून ऐक ते रत्न माहित आहे आज वर्षीक 3 म्हणले तू रांदप कर ना गो हांव पेटयता म्हणून भट्टान येताना वेळ दिसता आणि के काय सुद्दी खबर ना आत पेटयतल ती तू ते दलतय ते प्याज जेवतोय अयो प्याज कालची नक माये म्हाका त्याच बरं स्विगीच्या गावगी फोन करून आपयता त्याच खाता वही गो सारिका वही तू फोन करी आणि ताका हांगा येवचे सांग ओटू बेसून खावया गो उलयतच पूरा वळतरक जाय हा म्हाका पोट्टा बुक जाल म्हणून स्विगीच्या ऑर्डर करून हाडयले मी गेल पोट्टा थांबतय कत्तर घालतसी हो सारिका विसरून गेली पळय ते फ्रीज जान 2 आईस्क्रीमच गो पै चैत्राल चलडाल जय दिसा वाळ्यार आईस्क्रीम आशिल्ले एक म्हाका कशी दिल्ली मू एक एक्स्ट्रा घेवन हाडला हांवें 2 एक म्हाका एक टुक्को आणि हेच गो मेगेल पुत्तान अमेरिका तुकून हाडलेले चॉकलेट आस तुका भूक लागता आस न्हय आईस्क्रीम जायत की चॉकलेट जायत दिता वा थाण अयो आईस्क्रीम नक मे आईस्क्रीम केला तर आणि चढ जाता मग चॉकलेट हांडिया एक पट्टा बुक आशिल्ली की उण जात ना मग जायत गो सारिका 1 मिनिट आत्ता हाण दित पडे राब गेगो सारिका पळय दोन नमुन्याचे आस खंयची जाय पडून त्या खा गो तू केला रिस्की प्लस पळयता मग हेल्थ कॉन्शियस ची की चढ आस अयो मये
ये 4 वर्ष फुल चॉकलेट एक्सपायर जाऊन 4 वर्ष झालंय ये बिनी आव कलर मग पातळ करून सूर जाऊन हॉस्पिटल ऍडमिट जाऊन येतं माये हे तुम्ही खाऊ नकाच माये आणि कोणाकडे देऊ नकाच घे अयो देवा वेस्ट झाली मू मग विसरली खाऊच्याक नाही गो सारिका हाजी कसं नाही करू जाय ना गो अयो माये कसं करतात जे त्याची कसं नाही करू जाईना त्या खाल्ल्यावर फूड पॉयझनिंग जाता मग म्हाका बिनी फोन करू नका हॉस्पिटलावर म्हणून सांगून जाय तू गो सारिका कसं करचे खाली डस्टबिन घालता तेव्हा हंग कसं जाईल की नुतंच रिक्षी करून रेस्टॉरंट आपल्या वचून जेवाय येशील अयो देवा सारिका म्हाकाय पोट्टा किडी रडता असं गो त्या स्विगीचे काही येस म्हण पळ गो हे रत्न मायल रांदता राखल्यारच पडे शे रात्री जो हाण देत की कसं की यो माये तुम काय पट्टा बुक जातस त्याला रोजच्या माये रेस्टॉरंट वचून जेवण करून यावं मी गेल पाय यार कुडारा मग घालून घेतली रेस्टॉरंटाक तू गेले का जेवण वय अयो रेडी जेवचे काय ना गो समज सांग वच्च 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 हा ये The motherfucking Eagle Double G. Snoop Dogg. मी केलं का नाही ज्याला आणि कोण तू देत नाही वचा वचा या